गुड मॉर्निंग मित्रांनो, सीड 360च्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बऱ्याच दिवसांनी रादर बऱ्याच महिन्यांनी आज व्हिडिओ बनवतो आहे. तर एवढं छान बॅकग्राऊंड म्हणजे एवढी झाडझुडपं आणि एवढं सुंदर आकाश बघून तुम्हाला कळलं असेल मी गावी आलेलो आहे. तर आज आहे रविवार आणि सुट्टी, त्यामुळे उशिरा नाही उठलो, लवकरच उठलेलो आहे. सगळी कामं झाली, पाणी वगैरे भरून झालं, बत्ती वगैरे लावून झाली. आता नाश्त्याची तयारी करायची आहे. तर आजचा स्पेशल जो नाश्ता आहे तो ब्रेकफास्ट जो आहे तो मी करणार आहे. जास्त का नाही, अंडा आहे, अंडी आहेत आणि ब्रेड आहे. आता जे काय असेल अवेलेबल त्या अवेलेबिलिटीमध्ये काय काय बनवू शकतं ते बघूया आणि त्याच्यानंतर बनवायला घेणार आहे. आणि दुपारचं जे जेवण आहे तर काल ऑलरेडी बांगडे आणून ठेवलेले, तर त्याचं जे काय ते शामली बनवणार आहे. आणि स्पेशल म्हणजे केळीच्या पानात वाफवलेले जे बांगडे असतात ते मी करणार आहे. तर जास्त वेळ न घालवता आता आपण जाऊया डायरेक्ट नाश्ता करायला आणि त्यानंतर जाऊया बांगडे करायला. आणि मध्ये मध्येही काही कामं आहेत, काळी मिरी काढायची ती तुम्हाला दाखवेलच. तर आता जास्त वेळ नाही घालवत आणि सरळ जाऊया ब्रेकफास्ट करायला.
तर आता आपला ब्रेकफास्ट झालेला आहे आणि आता जाऊया जेवणाची तयारी करायला. रादर ऑफकोर्स जेवण शामलीच बनवणार आहे. फक्त थोडीफार काही हेल्प लागणार असेल तर ती मी करणार आहे. तर आज आपण जे स्पेशल करणार आहोत ते म्हणजे केळीच्या पानात वाफवलेले बांगडे. शामलीने इथे बांगडे कट करायला घेतलेले आहेत. आता अर्ध्या बांगड्याची ग्रेव्ही करणार आहोत आणि काही बांगडे आपण केळीच्या पानात वाफवणार आहोत. त्यासाठी महत्त्वाचा एक इन्ग्रीडियंट लागणार आहे ते म्हणजे नारळ. तो नारळ आता मी सोलायला घेतो आणि खूप मोठं काम असतं इथे, कारण की मुंबईत जो आपण नारळ आणतो तो संपूर्णपणे सोललेला असतो. पण इथे जो नारळ आहे तो संपूर्णपणे सोललेला नसतो. सो लेट्स गो. तर बांगडे आता ठेवलेले आहेत आपण वाफवायला. तोपर्यंत जाऊया आपण काळी मिरी काढायला. डिसेंबरमध्ये आई आलेली तेव्हा थोडीफार काळी मिरी आईने काढून नेली. आता जी थोडीफार आहे ती तिच्या हाताला नाही लागली, ती आता मला काढायची आहे. सो ती मी काढायला घेतो. यावर्षी इतकी पाहिजे तशी अशी काळी मिरी आपल्याला नाही मिळाली. सो बघूया आता किती मिळते ती.
तर मित्रांनो, काळी मिरी आपली काढून झालेली आहे आणि बांगडे तयार झाले असतीलच. तर आता जास्त वेळ न घालवता सरळ जाऊया जेवायला. 1:30 वाजला आहे. सो हा माझा रेग्युलर जेवणाचा टायमिंग आहे. तर आता मी जातो जेवायला. तोपर्यंत तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेलच, तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आय नो थोडेसे व्हिडिओ लेट येतायत, बट यापुढे नक्की प्रयत्न करीन लवकरात लवकर नवीन व्हिडिओ आणण्याचा. तोपर्यंत टाटा, बाय बाय, सी यू.